आमच्या शाळेत आठवडी बाजार आज भरलेला आहे आणि त्याला पालक मुलं या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे। आणि हा आठवडी बाजार म्हणजे नुसतं वस्तू विकणं असं नसून ते एक गणितचं प्रॅक्टिकल आहे। आणि आजच्या या सामाजिक परिस्थितीनुसार बदलत्या शिक्षण पद्धतीनुसार मुलांना ज्ञान आणि व्यवहार या दोनाची सांगड घालता आली पाहिजे। त्याप्रमाणे या उपक्रमामधून मुलांना बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार या क्रिया करणं, व्यवहार करणं, किती पैशाची वस्तू विकत घेतली, किती पैसे परत देणार, म्हणजे ह्या सगळ्या ज्या चारी क्रिया आहेत त्या या बाजार करताना खरेदी विक्री करताना मुलं शिकतात। त्याचप्रमाणे आपल्या परिसरामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंची नावं, त्या वस्तूंचे उपयोग, त्यांचे प्रकार, त्यांचा आपल्या खाण्यापिण्यात काय उपयोग होतो किंवा आणखी व्यवहारादृष्ट्या काय उपयोग होतो या सर्वांचं शिक्षण या ठिकाणी या अशा उपक्रमातून मिळतं। आणि तो दिवस मुलांना आनंदाने खरेदी विक्री करून बाजार करून दिवस हा चांगल्या प्रकारे घालवता येतो। म्हणून आम्ही 1-2-3 वर्षांनी हा बाजार डे आमच्या शाळेमध्ये आपण साजरा करतो।